मी डॉक्टर सुभाष मुसळे, MBBS MD मेडिसिन, कन्सल्टंट फिजिशियन, कार्डिओलॉजिस्ट अँड डायबेटॉलॉजिस्ट अँड लाईफ एक्सपर्ट. आज आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थबद्दल बऱ्याच डिस्कशन केलेलं आहे माझ्या 2-3 व्हिडिओमध्ये. तर आता आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप कोणी करायला पाहिजे? प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप प्रत्येकाने करायला पाहिजे. कोणी जास्त करायला पाहिजे? ज्यांच्या घरी हृदयाच्या बिमारी झालेली आहे किंवा कोणी हृदयरोगानं 35 ते 45 वर्षाच्या दरम्यान इन डेथ झालेली आहे, जे स्मोकर आहेत, ज्यांची ओबेसिटी आहे, त्यांना डायबिटीज आहे, अशा लोकांनी तर करायलाच पाहिजे. त्यांनी अर्ली करायला पाहिजे. पण ज्यांना काहीही त्रास नाही त्यांनी सुद्धा हेल्थ पॅकेज करायला पाहिजे. कारण हेल्थ पॅकेज करूनच आपल्याला आपल्या हृदयाबद्दल, बाकी आजाराबद्दल माहिती भेटेल. आता हेल्थ पॅकेज बऱ्याच वेळ काय येते की आपण इथून ब्लड काढतो आणि बाकीच्या बाहेर कुठेतरी पाठवतो. तर ब्लड टेस्ट करताना तुम्ही अशी लॅब निवडावी जिथे की लवकरात लवकर टेस्ट होतील. कारण ते ब्लड, काही टेस्ट हे इमिजिएट करावं लागतात, काही ब्लडच्या टेस्ट हे 6 घंटेच्या आत करावं लागतात. बऱ्याच वेळ ट्रान्सपोर्टमध्ये टाइम गेला तर रिझल्ट बरोबर येत नसतात. आणि नंबर्स किती टेस्ट येतात याच्यापेक्षा आपल्या डॉक्टरशी कन्सल्ट करून आपल्याला काय काय गरज आहे त्या टेस्ट कराव्या. टेस्टचे पॅकेज अलग अलग असतात, रेट्स अलग असतात. त्याच्याशी आपण डिस्कस करून याच्याशी आपल्या रेटबद्दल आणि बाकी गोष्टीबद्दल आपण डिस्कस करू शकतो. दुसरी गोष्ट की हेल्थ पॅकेज केल्यावर डॉक्टरांनी सांगितलेले जे काही सल्ले असतील ते आपण पाळले पाहिजेत. आणि जर आपल्याला काहीच त्रास नाही आहे, आपल्या सगळ्या काही टेस्ट नॉर्मल आल्या, तर उल्हासित होऊन, एकदम आनंदित होऊन आपली जी लाईफस्टाईल चालू आहे तिच्यात आणखीन काही बदल करून आपण असेच राहण्याचा प्रयत्न करावे. आणि जर काही त्रास नसला तरी मी असं सजेस्ट करेन 30च्या नंतर माणसांनी किंवा स्त्रियांनी वर्षातून एकदा तरी हेल्थ चेक करावे. ज्यांना आजार आहेत त्यांनी वर्षातून 6 महिन्यातून किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे 3 महिन्यातून तरी 3-6 किंवा काही आजार नसले 6 महिने 1 वर्षातून तरी चेकअप करावा. तर मी आशा करतो तुम्हाला हे माझं प्रिव्हेंटिव्ह हेल्थ पॅकेजबद्दल किंवा प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअरबद्दलचं व्हिडिओज आवडले असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.